म्हणलं सांगावे नका काय फालतू गेलो माका ह्याच्यातले तितके 20 रुपये बाकी सगळे गेले काही एक फायदा नका मी फाल्यापासून येऊचं ना तुम्ही खेळा ते कंटाळ येतो माका फायदोच फायदा तुका फायदा म्हणून का तुम्ही फायद्याच्यान बसा बघ मी ना चल 12 वाजले जातो बरं तर तुझा वघारीला माका आणि जावा ते जाते मग सावका होय जातो आणि बॅटरी बघ ती पेट टाका ना ती पेट टामा हा पेट चौका जातर मैदामा वाटर कोण नाचतात ती मैदामा उलट्या पायाची त्या बिया नको ती आणि बिया येते का ना ना तुला हा चल काय इथं बियाण धावतोय झाला का होतो माझ्या पाठसून नाही दिला खुळखुळ्यांचा आवाज रे हुई मेरे नाही वांगडा चल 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 ओय हय हुई रे चल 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 घरात खुळू खुळू गाव दे होतो मा खुळू खुळू हे बघ पैशांचा कुळू कुळू पिसो खुदलो गेलो तू खिशातच घातले तू बोलले मरते त्यापात पिसो मरे द्या मग भूत येता म्हणून ते पाटले पायातले काय वाटतात का काय कुळकुळ म्हणून अगं म्हणाला अगं मत पळा होते तो चल आता हा चल